श्री शर्वाणी वेताळ म्हळ्यार सरमणे साळगावची ग्रामदैवत। शेनवारा सरमणे साळगावा श्री शर्वाणी देवस्थानाचो जात्रोत्सव जालो। सकाळी देवीचो अभिषेक उपरांत तीर्थप्रसाद आणि देवीची आरती जाली। रातच्या वेळार दशावत्री नाटक जाले। भाविकांनी देवीचो आशीर्वाद घेतलो। पळयात साळगावच्या शर्वाणी देवीची जात्रा। भीक पाडण्यासाठी तू तत्पर करतोय, पण माझ्या दयेचा देव तो शंभू महादेव माझ्या नाव प्रजेच्या हृदयात वसलेला आहे आणि ते माय बाप आज माझ्या संकटी वेळी मला नक्कीच पावतील एवढा आत्मविश्वास राजा भद्रसेनला लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार अजब तुझे उधवा अजब तुझे तुझा एक हात मी तोडला होता, राजकर्त्याचे नेत्र पडले आणि आता मी पाहतोय तुमचे हस्त पुनश्च जाग्यावर। नेत्र गेले होते ते नेत्र पुनश्च आले, नेत्रानं मला पाहतोय। नारदा काय रे ही भानगो? नारायण नारायण हे हस्त मिळाले कसे? याचे नेत्र कसे पुन्हा मिळाले? त्या सर्व स्वरा कारणीभूत कारणच आहे आणि असं तुझं कारण नाही। ऐकूया ऐकूया काय पाहायचं आहे तुझ्या नेत्रानेच पहा। होईत इकडे पहा। त्या जुळी मी तुला परिपरीला सजवण्याचा प्रयत्न केला, पण नाही जर का माझी इच्छा पूर्ण झाली नसेल तर या पार्वतीची इच्छा पूर्ण झाली तू माझ्या समोर ठेवता ठोकर ती उत्तर या महादेवाच्या मुखात पण हे गौरी या रुंडाबाईचं महत्व कथन करत असताना जर का तुझ्यातून अन्याय घडला असेल तर माझ्या शापाला